भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या निधनाच्या निमित्तानं आयोजित आपल्या या सर्वपक्षीय शोकसभेमध्ये आज आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात। आज या शोकसभेच्या निमित्तानं ज्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या, भाजपचा या जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो। अटल बिहारीजी एक असं व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी तन समर्पित, मन समर्पित, जीवन समर्पित याच पद्धतीने आपले जीवन ते जगले आणि त्यामुळे एक सर्वसामान्य स्वयंसेवक ते जनसंघाचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि त्यानंतर मग जनसंघाचे खासदार, भाजपचे जनसंघाचे अध्यक्ष, भाजपचे पहिले अध्यक्ष ते पंतप्रधान, या सगळ्याच भूमिका ते पूर्णपणाने जगले आणि त्यामुळे या सगळ्या भूमिकांमधून जगत असताना प्रत्येक क्षणाला मी या देशासाठी काय करू शकतो या भावनेतूनच ते सातत्याने वावरत राहिले। आपल्यापैकी बहुतेक मंडळींनी त्यांच्याविषयीच्या अनेक गोष्टी सांगितल्या। गेल्या काही दिवसांमध्ये वर्तमानपत्र असतील, दूरदर्शन म्हणजे टेलिव्हिजन आणि अन्य सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्याविषयीचे जीवन प्रसंग अनेकांनी सांगितलेले तुम्ही आम्ही सगळ्यांनी म्हणून पाहिलेले आणि त्यामुळे आज त्यांच्याविषयी पनवेलमध्ये आपल्या भावना व्यक्त करत असताना निश्चितपणाने त्यांच्याविषयीचा आदर, त्यांच्याविषयीची कृतज्ञता आपण सर्वांनी व्यक्त केलेली आहे। मला निश्चितपणाने सांगायचंय की आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीची त्यांची कारकीर्द, भारत देशाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं, पंतप्रधानपद भूषवलं, पण एक जागतिक स्वरूपाचा नेता कसा असावा याचं दर्शन त्यांच्या पूर्ण जीवनपटातून आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे। एक पंतप्रधान म्हणून वावरत असताना सातत्यानं विरोधी पक्ष म्हणून जी कामगिरी ते बजावत आले, विरोधी पक्ष म्हणून ते जे पाहत आले, हे सगळं चित्र आपण बदललं पाहिजे या भावनेतून ते काम करत आले आणि त्यामुळे ज्या वेळेला पंतप्रधान झाले, पहिली संधी अगदी 13 दिवसाची, मग 13 महिन्याची आणि मग त्याच्यानंतरची 5 वर्ष, या सगळ्या कालावधीमध्ये सातत्यानं आम्हाला मिळालेली संधी, या संधीमधला प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण मी कशा पद्धतीने देशाच्या हितासाठी व्यतीत करू शकतो याचाच त्यांनी सातत्यानं ध्यास घेतलेला होता आणि म्हणून ज्या वेळेला 13 महिन्याचं सरकार होतं त्यामध्ये देखील पोखरणचा अणुस्फोट की ज्याच्यामध्ये आपल्याला निर्बंध स्वीकारावे लागतील, हे स्वीकारत असलेल्या निर्बंधांमधून देखील भारत देश या जगातला एक शक्तिशाली देश म्हणून पुढे येईल या भावनेतून त्यांनी हे सातत्यानं केलं आणि नंतरच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून पाहिलं की सुवर्ण चतुष्कोन असेल या देशामधली मुंबई, दिल्ली, कलकत्ता आणि मद्रास, चेन्नई ही शहरं एकमेकांना जोडण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची योजना असू द्या, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही योजना त्यांनी बनवलेली असू द्या, अनेक योजना त्यांनी या देशामध्ये त्यावेळेला पहिल्यांदा आणल्या आणि या योजना आणत असताना त्याच्यामध्ये कुठेही स्वतःच्या नावाचा उल्लेख किंवा स्वतःच्या कोणाचा तरी उल्लेख, व्यक्तीचा उल्लेख करण्यापेक्षा आपण या देशाच्यासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून त्यांनी केलेलं काम असू द्या। याच्याच बरोबरीनं मग आपण सगळ्यांनी मिळून पाहिलं की टेलिकॉम पॉलिसी ही त्यांनी पहिल्यांदा त्यावेळेला आणली आणि त्या माध्यमातून देशामध्ये पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये या क्षेत्रामध्ये, दूरसंचार क्षेत्रामध्ये क्रांती आली। वेगवेगळ्या मार्गानं पाकिस्तानच्या बरोबरीनं आपले संवाद चांगले असावा या दृष्टिकोनातून त्यांनी केलेला प्रयत्न आणि ज्या वेळेला तो विफल ठरला त्यावेळेला कारगिलच्या युद्धाच्या माध्यमातून आपल्या सेनेच्या पाठीमागं कणखरपणानं आपण उभं राहिलं पाहिजे या भावनेतून त्यांनी निश्चितपणानं या देशाला अभिमान वाटेल अशा पद्धतीची कामगिरी करून जगाला आम्ही समर्थ आहोत, बलशाली आहोत, आम्ही मैत्रीचा हात पुढे करतो याचा अर्थ आम्ही कमकुवत आहोत असं नाही, हा संदेश त्या ठिकाणी दिला। मला वाटतं एक पंतप्रधान म्हणून अटल बिहारीजींची जी प्रतिमा आपल्या सगळ्यांनी मिळून पाहिली त्याचा निश्चितपणानं आपल्या सगळ्यांनाच मनापासून अभिमान वाटत असणार। आज भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्व पदावरती इतकी वर्ष राहिल्यानंतर देखील सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये राहून सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार करणारं एक नेतृत्व म्हणून पाहिलं। आपण या चित्रफितीतून पाहिलं की पक्षाचे कार्यक्रम आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, पण पक्षाचे अध्यक्ष असताना त्यांच्यावरती जर भोजन व्यवस्था तुमच्यावरती दिलेली आहे
तर ती भोजन व्यवस्था याचा अर्थ तिथं देखरेख करणं असं नाही, वाढण्यापासून जी कामं पडतील ती सगळी कामं करण्याची तयारी आहे. म्हणजे कार्यकर्ता पण स्वतःतला आहे, ते त्यांनी शेवटपर्यंत हरवू दिलं नाही. अशा पद्धतीच्या या सगळ्या भावना आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी व्यक्त केल्यात. आज आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्वपक्षीय शोकसभा म्हटली की सर्वसाधारणपणानं प्रत्येक व्यक्ती ही स्वतःच्या या ठिकाणी भावना व्यक्त करतेच, प्रत्येक वेळा येतेच असं नाही. जे जे या ठिकाणी आले त्यांना त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त करता आलेल्या नाही, पण त्या सर्वांनाच या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहत असताना एक असा विशाल हृदयाचा नेता, संवेदनशील मनाचा नेता की ज्यानं या भारत देशाच्या आपल्या विकासाची स्वप्न पाहिली आणि म्हणून या भारत देशाच्या विकासाची स्वप्न पाहणारा आपल्यातला नेता, परम वैभवम नेतुमेत स्वराष्ट्रम या भावनेतून या देशाला जगाच्या व्यासपीठावरती, जगाच्या मंचावरती सर्वोत्तम ठिकाणी नेण्याचा प्रयत्न ज्यांनी सातत्यानं ध्यास घेतला, प्रयत्न केला, त्या या नेत्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आपण सारी मंडळी आलात. मी सुद्धा रायगड जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीतल्या आमच्या सगळ्या सहकार्यांच्या वतीनं, पनवेल विधानसभा मतदारसंघातल्या आम्हा सर्व सहकार्यांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो.